कसे समजणार? हे बघ मास दाखव, हे बघ मास दाखव. काढून देस घे त्याला जरा. ह्याचं नाव सांगा नाव. शेंगा आहे आम्ही वाकांडे बोलतो पण तुम्ही काकाही बोलता त्याला. आणि शेंगा पण म्हणतात. शेंगा पण म्हणतात, काय काय जणी शेंगा पण म्हणतात. आणि बनवताना अर्धा हा सुके तू असे अर्धे बघ 2 भाग करून असे बनवलेस ना नाही, तरी 2 पण भाग. चालतात. 2 भाग नको. नाही या काय काय जण अख्खे पण बनवतात. नाही रे अक्कन भरतो फराय. अक्कन पण फडाय चांगली होईल, म्हणजे अख्खे मासाची पण फडाय चांगली आहे. त्याच्या वरचा टेस्ट आहे. कालेच्या वरचा याला टेस्ट आहे. शोधायला येतात तेव्हा ना भेटत बाबा. एक टाइम टेस्ट बघ. हे आता त्याचं आजचं सड मी जरा शोधते. त्याचं सड तुम्ही काढा हे बघ. हे मोठेच आहेत पीस. मोठे आहेत ते. 1-2 हॉटेलमध्ये 4-5 पीस देतात फक्त असे फ्राय करून. 4 पण नाही, 2च देत असते. इथे बघा आपण जे मोठे ऑयस्टर घेतले होते ना, तर ते ऑयस्टर फ्राय बघा कसे झाले एकदम. बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल बघा. है ना? ऑयस्टर आपण चांगले बघा एकदम चांगले झाले ऑयस्टर. त्यांना असे देऊया मस्त असे 1-2. आणि हे एकदम मोठे ऑयस्टर्स आहेत. आणि ऑयस्टर क्वचित मिळतात ना त्या हा मार्केटमध्ये. ते बोलले की असले तर असतात नाही तर नसतात. हे बघा एवढं पण एका प्लेट मध्ये असलं ना. बाहेर आले फक्त बाहेर आला का जिवंत झाला काय? हे सेम होईल ना. तर एक ऑयस्टर्स ते बघा 3 असे दिलेत ना तरी एकदम ते बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. होय ना. तुम्ही पण कधी आलात आणि डिमांड केला आणि असले तर आम्ही देऊ, नाहीतर मग कालवे आणि मग तेच मिळतात ना. कालवे आणि मोळी मिळतात. हो. माकलं. आणि तुम्हाला आम्ही रेट पण दाखवले ना की 350 रुपयाचे त्यांनी 12 दिले ना. हो राजीवड्या मार्केटून. वा वा बघा प्लेट बघ कशी गाजर वाटते एकदम टेम्पटिंग वाटते ना काहीतरी यार. हे झालं भजी वाटत ते. मजा वाटते हे नॉन आपल्या होमस्टे मध्ये फर्स्ट टाइम ऑयस्टर फ्राय झालं. हे बघा माकुळ मसाला दिलं, हे दिलं. आता ह्याच्यात वरण वाढतो आणि अजून आपण बनवलं स्पेशल बघ काय. हो हे तर माहिती. बेकार माझ्या अंगावर उडलाय. हे ना हे बनवताना काय होतं माहिती का, हे सर्व असं टुप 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 ना अंगावर उडतं. काळजीपूर्वक बनवायला पाहिजे हे. विकणारी काय बोलली माहिती काय, स्लो करायचा गॅस जरा फिरवून लगेच झाकून ठेवायचा. नाही तर उडतं ना. ढवलायला पाहिजे ना. हा ढवलायला पाहिजे नाही तर खाली लागेल. ढवला गेला तर ते फ्राय आयटम ना आता ह्याच्यात दिलं. मिठासारखा ओढायला लागला. हो बरोबर ना. हे हो. एक वाटीत काय आहे. वरण आणि भात सुद्धा हवंय ना त्यांना. फ्राय आयटम दिलेला आहे सर्व. फ्राय 3 आयटम झाले आपल्या बरोबर. हो. त्यांना आज शेल हे असं हे ही थाली कशी झाली माहिती का, शेलफिश थाली झाली. शेलफिश टाईपची थाली झाली. आता वरण कुठे काकी? इकडे बघा आपली शेलफिश थाली रेडी आहे. आता आम्ही हे दोघं आमच्या गेस्टला आपल्या गेस्टला त्यांना देऊन येतो. आणि आजचा ही ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि बघून तोंडाला पाणी सुटलंय. तुम्हाला पण असं चमचमीत छान मस्त जेवायचं असेल तर होमस्टेला या नक्की. आता ओंकाराने ते काकू घेऊन गेलेत. म्हणजे जे ग्राउंड फ्लोअरला राहत आहेत ना त्यांची ही ॲक्च्युली ऑयस्टर थाली होती. आणि ऑयस्टर कसे बोलतात ना क्वचित मिळतात त्या बाजारात म्हणजे फिश मार्केटमध्ये. तर ते बोलले हां आवडेल करून. मग म्हणून ते आम्ही घेतलं. नाही तर कधी असं म्हणजे फर्स्ट टाईम हे ऑयस्टर फ्राय झालेत इकडे तरी. होमस्टे जेव्हापासून स्टार्ट झालं आहे तेव्हापासून. तुम्हाला पण असं काही तुमची डिमांड असेल तर असं मार्केटमध्ये अवेलेबल असेल तर आम्ही नक्की पूर्ण करू तुमची डिमांड. आणि इकडे लवकरात लवकर बुकिंग अजून करा. इथे या राहायचा वगैरे आणि खायचा सगळा एक्सपिरियन्स घ्या. आणि आमचे जे आमचे जे हेल्पर्स आहेत जे काकू आहेत त्यांच्याशी पण भेट घ्या. सगळे खूप प्रेमळ आहेत. किती काजलने काय काय पकवलं तुम्हाला आता एवढं. आणि तुम्हाला ना एक गोष्ट नाही दाखवली. हे बघा हे नाही दाखवलं ना त्यांना. दाखवलं हे मला नव्हतं माहिती दाखवलं. शिटकून बघा हाताला चिकटलेले आहेत. राहू दे. एकदम चमचमीत थाली झाली एकदम मस्त. वेगळी थाली झाली. अशी थाली पाहिजे असेल तर ही थाली आमच्यावर डिपेंड नाही, ही थाली मार्केटवर डिपेंड आहे.
तर ते शेलफिश असले पाहिजे ऑयस्टर. तेच मी त्यांना सांगितलं तुला दिसले म्हणून तू त्यांना बोलून घेतलं. मी ते गॅरंटी सांगतो. आता बघणार आम्हाला जर आवडलं तर हे माझ्या डाईट मध्ये रोज इन्क्लूड राहणार आणि एकदम चविष्ट वाटतंय. रोज पण मिळाले पण पाहिजे ना तसे. तेच मिळत नाही ना. तुम्ही सांगू शकता की आम्हाला तशी थाली हवी आहे आणि असेल तर आम्ही नक्की आणून देऊ. असं आहे. काजलने जास्त तुम्हाला जर पटवलं असेल तरी व्हिडिओला लाईक करा. बघ कसा बोलतो बघ. आणि व्हिडिओला मी शेअर एवढ्या करा. दिवसानंतर आलीये तर पकवणं का. बरोबर, व्हिडिओला लाईक करा. मग तुम्ही सगळे मला मिस करत होते ना. सगळे कमेंट्स मध्ये विचारत होते काजल कुठे, काजल बद्दल बोला, का नाही बोलते वगैरे. तर मी आली आहे. तुम्ही आता डेली ब्लॉग आमचे बघा आणि रत्नागिरीला नक्की या इथे राहायला. जुलैला बंद आहे. हा ते एक आहे. जुलैला आराम करणार, झोपा काढणार आम्ही. नाही असं आराम झोपायचा प्रश्न नाही. इथे कसं आता पावसाळा चालू होणार आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे गाव म्हणजे आणि पावसाळा म्हणजे लाईट बीट जाते. खूप वादळ वारा असतो. लाईट जाते ना, इन्व्हर्टर आहे, लाईट हो जाते पण ना. तो बॅकअप 8 तासाचाच आहे ना. नाही नाही, लाईट जायचा प्रश्न नाही. मला आराम पाहिजे म्हणून काजल आता आराम करून आली आहे मस्त झोपून. आता मला आराम. हा दोन्ही गोष्ट तुला पण आराम करायचं आणि इतर पण काही गोष्ट आहेत ना पावसाळ्यामध्ये जे आपण पावसाळ्यामध्ये नाही करू शकत. काही प्रॉब्लेम नाही. जुलै अजून पण चालू करू शकतो. फक्त आहे की मला ती सर्व्हिस जेवढ्या लेवलला आता देतो ती सर्व्हिस मी तुम्हाला देऊ नाही शकणार. देता नाही येणार. काहीतरी सर्व्हिस मध्ये कधीतरी कमी पडेल. मला ते आवडत नाही की आपल्या सर्व्हिस मध्ये काहीतरी कमी पडेल. बेस्ट सर्व्हिस तुम्हाला दिली पाहिजे. जेव्हा पण तुम्ही असाल तुम्हाला बेस्ट सर्व्हिस देणार. हेच रिझन आहे. पावसाला काय रेनकोट घालून जाईल तुम्हाला मच्छी आणायला पाहिजे असेल तर तेव्हा रिझन देणार नाही तुम्हाला. मच्छी म्हणजे देणार तुम्हाला. ही नसेल तर खाडीतली मच्छी देऊ. खाडीतली नाही तर तुम्हाला जवळा बनवून देऊ. अंडी बनवून देऊ. जवळा नसेल तर कावळा बनवून देऊ. पण बनवून देऊ. पण काय बनवून देऊ. ते नसेल तर चिकन बनवून देऊ. चिकन तर मटन बनवून देऊ. बस झालं. चला आता आम्ही झोपतो. आम्ही पण जेवतो आणि मस्त झोपतो. तुम्ही पण जेवून बिवून झोपा, आराम करा आणि दुसरा उद्या येणारे ब्लॉग्स बघा. बाय बाय.